नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मालवणी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना मस्त अशी कोवळ्या फणसाची ना भाजीचे 2 प्रकार दाखवणार आहे. आमच्याकडे या फणसाला कुयरीचे फणस पण बोलतात. मग आता सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तर मी आता सकाळीच ते बाजूच्या काकांना सांगितलं मला एक फणस तोडून द्या, छोटासा असा कुयरीचा. तर त्यांनी मला असे 2 फणस असे तोडून दिले. एक असा वर होता तो आणि खालीच होता, बाकी सगळे असे छोटे होते. तर मी तुम्हाला अशी ह्या फणसाची मस्तपैकी अशी भाजी दाखवते. चला, आता फणस तोडून झालेले आहे. आता याचा डीक वगैरे पुसून घ्यायचा आहे आणि तुम्हाला मी आता झटपट अशा रेसिपी दाखवते. तर ह्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता हे जे बघा देठाच्या इकडचं डीक असतं ते आपल्याला कागदाने पुसून घ्यायचं. डीक निघत राहतो आणि जरा आपल्याला 15-20 मिनटं तरी असा हा फणस ठेवून द्यायचा, म्हणजे जरा डीक सगळा निघून जाऊन द्यायचा. आता मग ज्यांनी कापणार आहे किंवा विळी किंवा सुरी कशाने त्याला तेल लावून घ्यायचं, हातालाही तेल लावायचं, कारण ह्याला डीक असल्यामुळे आपल्या हाताला सुरीला लागू शकतो त्याच्यामुळे. आणि मग असं कट. आता हा कोवळा असल्यामुळे हा लगेच कट झालेला आहे. आता ह्याच्या आतमध्ये पण बघा असा डीक खूप असतो, त्याच्यामुळे बघा असा हा गळतो, कारण हा कोवळा असल्यामुळे ह्याला डीक खूप असतो. तर आता ह्याला आपण व्यवस्थित ह्याला ना पुसून घ्यायचं आहे कागदाने. आता डीक पुसून झालेलं आहे. आता आपण याचे 4-4 असे भाग करून घेऊया आणि मग ह्याचं जे साल असतं ना ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर हिरवं साल हे ते काढून घ्यायचं आहे. तर हे आम्हाला ना जास्त करून विळीवर वगैरे झटपट जमतं, तर तुम्हाला फक्त दाखवायसाठी म्हणून मी एक तुम्हाला काढून दाखवते. तर असे मी सगळे आता साली काढून घेतलेले आहे. आता ह्याला ना बटाट्यासारखे कापून घ्यायचे आहेत, छोटे छोटेसे तुकडे, आणि ह्याला पाण्यात ठेवायचं आहे चांगलं, आणि 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर हे 2 वेळा मी धुवून घेतलेलं आहे पाण्याने. आता मी काय करणार आहे, आधी हे कुकरला लावून घेणार आहे. कुकरला मी 2च शिट्या देणार आहे. आता त्याच्यात पाणी घालायचं तांब्यावर आणि आपण ह्याला कुकरला झाकण लावून ह्याला 2 शिट्या देऊन घेऊया. आता मी दुसरी जी एक भाजी करणार आहे, म्हणजे 2 रेसिपी करणार आहे, त्याच्यासाठी म्हणून मी ही लाल चवळी घेतलेली आहे. तर ही पण खूप छान लागते. तर ही चांगली मी आधी मेनवरता भिजवलेली नाही आहे, अशीच मी घालणार आहे, कारण लगेच शिजते त्यांनी. आता हे फणसही झालेलं आहे. तर आता तुम्हाला दाखवलं आहे. मीठ नाही घातलं. माझ्या मुलांनी पण म्हणले मम्मी मला पण दे ना खायला, म्हणून त्याला दिलं थोडंसं प्लेटीत काढून. आता ह्याच्यासाठी वाटण करून घेते. तर एक कांदा, अर्धी वाटी ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट मी तयारच करून घेतलेली आहे. आता दुसरं जे मी करणार आहे अजून एक भाजी, त्याच्यासाठी एक मसाला तयार करून घेते. तर लसूण घेतले, आलं घेतलं आणि मिरची घेतलेली. हे मिक्सरला भरडून घ्यायचं, पाणी वगैरे घालायचं नाही. आता हे वाटीत एका काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे ओलं खोबरं जे मी भाजलं होतं, कांदा वगैरे, ते आपल्याला वाटायचं आहे. तर बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता चवळीसुद्धा चांगली ती शिजलेली आहे. तर चवळी मी जरासुद्धा भिजवली नव्हती, तरी पण बघा लगेच शिजलेले. तर 4 शिट्या दिल्यात मी त्याला चवळीला आणि मस्त शिजून घेतलं. तर आता मी पहिली एक भाजी करून तुम्हाला दाखवते. तर ही आहे मिरचीची भाजी करणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि झटपट होणारी आहे. तर आता ही चांगलं ना जरा हाताने चुरून घेते, किंवा तुमच्याकडे जर काही दगड वगैरे असेल ना ह्याचा, तर त्याच्यावर पण तुम्ही ठेचून घेऊ शकता. तर आता मी तेल घातलं आहे 2 चमचे, मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं आहे आपल्याला, आणि मग जे मगाशी मी ठेचा तयार करून ठेवला होता ना तो घालायचा आहे. तर पूर्ण अख्खा हे मी 1 चमचाभर आहे तो मी घातलेला आहे. आणि हे चांगलं जरा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आता झाले परतून. आता आपण ह्याच्यात ते जो मगाशी हाताने मॅश करून घेतलेला आपण फणस घालायचा आहे, म्हणजे कुवरीचा फणस घालायचा आणि चांगलं ह्याच्यामध्ये हळद घालायची, थोडीसं मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम साधी सोपी पद्धत आहे, त्याच्यामुळे ह्याला कांदा वगैरे मी काही वापरला नाही, फक्त ह्या ठेचामुळेच खूप छान टेस्ट येते. आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं गूळ घालायचं आहे. आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. ओलं खोबरं घातलं नाही तर आमच्या कोकणातली कुठलीच भाजी तयार होत नाही. तर मस्तपैकी अशी वरून ओलं खोबरं घालायचं आणि 10 मिनटात ही भाजी रेडी आहे मस्तपैकी. आता खायला रेडी आहे. तर तुम्ही ही भाजी मस्त अशी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा नुसती पण खाऊ शकता, कारण खूप छान लागते नुसती खायला पण. तर नक्की करून पहा या पद्धतीतली ही भाजी. आता दुसरी भाजी तुम्हाला मी दाखवते. तर गॅसवर आधी कढई ठेवून त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घातले, 7-8 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, थोडीशी जिरं घालायचं आहे आपल्याला, थोडंसं मोहरी घालायची आहे. चांगली गरम तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला एक कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, तोही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर आपण 1 चमचाभर अशी मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे याच्यात टोमॅटो पण घालू शकता, पण मी टोमॅटो नाही घातला आहे. आता याच्यामध्ये हळद घालायचं आहे, लाल तिखट, मालवणी मसाला, जे तुमच्याकडे अवेलेबल मसाले असेल ते तुम्ही घाला घरातले. मी फक्त मालवणी आणि गरम मसाला आणि लाल तिखट घातलेला आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं मसाला. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वाटण. मग अशी मी खोबऱ्याचं वाटण केलं ते सगळं घालायचं आहे याच्यामध्ये. वाटीभर असं हे वाटण आहे. तर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे जे वाटण आहे ते करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि जरा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मसाले सगळे एकजीव होतील त्याच्यामध्ये. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मीठ परत घातलेलं आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे शिजवलेला हा कोवळा फणस घालायचा आहे. मस्तपैकी अशी मटणासारखी, बटाट्यासारखी भाजी तयार होते, खूप छान लागते, टेस्टी आहे. आणि ह्याच्यात चवळी पण घातली, त्याच्यामुळे अजून टेस्ट छान आलेली आहे भाजीला. तर मस्तपैकी भाजी आता 10 मिनटात रेडी होणार. आता याला वाफ द्यायची आहे, म्हणजे उकळी देऊन घ्यायची आहे. नंतर मग वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि खायला तयार आहे भाजी. तर तयार आहे. अशा ह्या दोन्ही भाज्या रेडी आहेत. तर मी एकदम असे झटपट तयार केलेल्या आहे. तर ह्या भाज्या कशा वाटल्या ते मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका. शेअर करायला तर अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लाईक करायला पण अजिबात विसरू नका. तर मी तुम्हाला अशाच कोकणातल्या वेगवेगळ्या अशा भाज्या दाखवत जाईन, वेगवेगळे प्रकारचे रेसिपी दाखवत जाईल. तर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल ना तर नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.